नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत, त्यामुळे आपल्या तोंडाला सुद्धा चटपटीत आणि चमचमीत खायची इच्छा व्हायला सुरुवात झालेली आहे। तर आपली आजची रेसिपी देखील आपल्या जिभेचे चोचले पुरवणारी आहे, ती म्हणजे दहीवडा। तर लगेचच जाणून घेऊया त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती। तर इथे मी 1 कप उडदाची डाळ रात्रभर भिजवून घेतलेली आहे। वेळ नसेल तर तुम्ही साधारणतः 5 ते 6 तास जरी ही डाळ स्वच्छ धुवून भिजवून घेतली तरी सुद्धा चालेल। त्यातलं पाणी मी काढून घेतलेलं आहे। चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि हाफ टीस्पून जिरं घेतलेलं आहे। 1 इंच अद्रक किसून घेतलेला आहे। तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण अर्धी डाळ काढून घेणार आहोत। एक साथ जास्तीची टाकली तर व्यवस्थित वाटली जात नाही, त्यामुळे आपण यामध्ये अर्धीच डाळ टाकून घेणार आहोत आणि अगदी आपल्याला 1 चमचाभर पाणी यामध्ये ॲड करायचं आहे आणि कमीत कमी पाण्यामध्ये आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे। चमचाभर पाणी मी यामध्ये टाकून घेते आणि ही डाळ एकदम बारीक वाटून घेते। तर इथे आपण डाळ एकदम बारीक वाटून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता। आता आपण ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया। याच पद्धतीने उरलेली डाळ सुद्धा वाटून घेते। इथे मी सर्व डाळ वाटून घेतलेली आहे, एवढी बारीक आपण ही वाटून घेतलेली आहे। तर आता आपल्याला ही एकाच डायरेक्शनला 9 ते 10 मिनिटांसाठी फेटून घ्यायची आहे। तर मी ही फेटून घेते, जेणेकरून ती छान हलकी सुद्धा होईल आणि त्याचा कलर सुद्धा चेंज होईल। इथे आपली डाळ छान मिक्स करून झालेली आहे, तुम्ही बघू शकता। त्याचा कलर सुद्धा चेंज झालेला आहे आणि डाळीचं प्रमाण सुद्धा वाढलेलं आहे, कारण का फेटल्यानंतर ती छान हलकी झालेली आहे। मी बाउल असा उलटा करून दाखवते, अजिबात पडत नाही, इतकी छान आपण ही फेटून घेतलेली आहे। आता आपण त्यामध्ये जिरं, चवीनुसार मीठ आणि किसून घेतलेला अद्रक टाकून घेणार आहोत आणि हे सुद्धा आपण 2 मिनिटं यासोबत व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत। डाळ तर आपली वाटून झालेली आहे आणि फेटून सुद्धा झालेली आहे। आता आपल्याला एक पूर्वतयारी करायची आहे, ती म्हणजे कोमट पाणी तयार करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 1 टीस्पून आपल्याला मीठ आणि 1 पिंच हिंग टाकून घ्यायचं आहे, कारण का आपण जे वडे करून घेणार आहोत ते वडे तयार झाल्यानंतर आपल्याला ह्या पाण्यामध्ये टाकून रेस्ट करण्यासाठी ठेवून घ्यायचे आहे। तर आपल्याला हे पाणी अगोदरच तयार करून घ्यायचं आहे। तर हे मी आता बाजूला ठेवून घेते। गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे आणि हात ओला करून घेतलेला आहे। तर आपल्याला हात ओला केल्याने हे पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही, त्यासाठी आपण हात ओला करून घेतलेला आहे। आता मी याचे छोटे छोटे वडे तेलामध्ये सोडून घेते। आता आपण हे वडे मीडियम गॅसवरतीच तळून घेणार आहोत। तर मिनिटभर आपण याला चमचा न लावता असेच शिजवून देणार आहोत आणि त्यानंतर आपण याला चमचा लावणार आहोत। आता आपण हे उलटून घेणार आहोत। हलका सोनेरी रंग येईपर्यंत आपण हे वडे तळून घेतलेले आहेत। तर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत। तर काढायच्या अगोदर आपल्याला याचं तेल पूर्णपणे निथळवून घ्यायचं आहे। आता आपल्याला हे वडे हिंगाच्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत। हे वडे सुद्धा मी ह्या पाण्यामध्ये टाकून घेते। हे आपण उडदाच्या डाळीचे वडे तयार केलेले आहेत आणि हे डाळ वातुळ असते आणि ते पोटाला बाधू नये, त्यासाठी आपण हे हिंगाच्या पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत। आता आपण हे साधारणतः 5 ते 10 मिनिटांसाठी यामध्येच ठेवणार आहोत आणि यावरती झाकण ठेवून घेणार आहोत, जेणेकरून ते छान पाणी पितील आणि टम्म फुगतील। जोपर्यंत आपले वडे हिंगाच्या पाण्यामध्ये छान उरतायत, तोपर्यंत आपल्याला दहीवड्यासाठी लागणारं छान सॉफ्ट दही कसं तयार करायचं ते बघून घेऊया। त्यासाठी मी इथे 2 कप दही घेतलेला आहे। हे फ्रेश दही आहे, जास्त आंबट दही आपल्याला इथे वापरायचं नाही आहे आणि त्याला आपल्याला अर्धा कप पिठी साखर घ्यायची आहे आणि 1 टीस्पून काळं मीठ घेतलेलं आहे।
तर इथे मी एक चाळणी ठेवून घेतलेली आहे एका भांड्यावर, त्यावरती आपण हे दही काढून घेऊया। यामध्येच आपण पिठी साखर सुद्धा टाकून घेणार आहोत। चमच्याने मोजली तर ही 5 टेबलस्पून घेतलेली आहे। मीठ सुद्धा यामध्येच टाकून घेतलेलं आहे। आता आपल्याला हे छान असं गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला छान सॉफ्ट असं दही मिळेल। तर इथे आपलं दही छान गाळून झालेलं आहे। तुम्ही बघू शकता किती क्रीमी झालेलं आहे ते। याच पद्धतीचं आपल्याला हवंय। तर इथे आपलं दही वड्यासाठी लागणारं सॉफ्ट असं दही सुद्धा रेडी आहे। आणि इथे पुदिनाची तिखट चटणी आणि चिंच गुळाची आंबट गोड चटणी सुद्धा आपली रेडी आहे। तर ह्या 2 चटण्या मी कशी तयार केल्या, तर आपल्या चॅनलवरती ओली भेळची जी रेसिपी टाकलेली आहे त्यामध्ये ह्या 2 चटण्या मी कशा तयार केल्या ते तुम्हाला बघायला मिळेल। तर त्याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे। तर इथे आपल्या चटण्या सुद्धा रेडी आहेत। तर आता आपण वळूया आपल्या पुढच्या कृतीकडे। साधारणतः 5 मिनिट झालेले आहेत। आपले वडे छान इथे मुरलेले सुद्धा आहेत। आता आपल्याला हे हलक्या हाताने पिळून याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत। याच पद्धतीने मी सर्व करून घेते। इथे मी वड्यांमधलं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे। आता आपण याची फायनल प्लेटिंग करून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपले दही वडे बनून तयार झालेले आहेत। चटपटीत दही आणि त्यात भिजवलेला खुसखुशीत वडा हे समीकरणच भारी। दही वडा हे उत्तर भारतातील अतिशय लोकप्रिय असे स्टेट फूड आहे। तिकडे याला दही भल्ले असेही म्हणतात। अनेकदा आपण वेगवेगळ्या कार्यक्रमात याचा आस्वाद घेतो। दही वडा खास प्रसंगी आणि उत्सवांसाठी बनविला जातो। आज आपण हाच दही वडा घरी कसा बनवायचा ते बघितलं। तर आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला अजिबात कंजूसी करू नका। लवकरच भेटूया अशाच एका चटपटीत रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।